मी सरकार विरुद्ध बोललो ना, हे सरकार विरुद्ध बोलणं हे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. विरोधी पक्षांना या देशामध्ये जसं घटनेनुसार काम करावं तसं सरकारलाही घटनेनुसार काम करावं लागतं. हे कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं आहे असं आपण म्हणतो, घटनेनुसार कायद्याचं राज्य. पण सर्वोच्च न्यायालयानं काही प्रश्न उपस्थित केलेत की हे कायद्याचं राज्य महाराष्ट्रात स्थापित झालं की नाही याचा निर्णय व्हायचा आहे. तो निर्णय झाल्यावरती ते घटनात्मक राज्य होईल. अशा वेळेला जर मी सांगितलं असेल किंवा लोकांची भावना असेल की हे राज्य घटनाबाह्य आहे, मग घटनाबाह्य राज्याला निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही याच्यावर माझा प्रश्न होता. सरकारने गुन्हे दाखल केले, ठीक आहे, करू द्या. न्यायालयाचा आभार आहे की न्यायालयानं मला आज सवलत दिलेली आहे त्या संदर्भात. पण तरीही या महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या मनात प्रश्न कायम आहे. महाराष्ट्रातलं सरकार किंवा राज्य हे घटनात्मक पद्धतीनं आलं आहे की नाही, लोकांना वाटतं घटनाबाह्य राज्य आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचंही तेच म्हणणं आहे. राऊत साहेब, पण पोलिसांनी या सगळ्या तुमच्या वक्तव्यानंतर स्वतःहून फिर्यादी झाले पोलीस, आणि याचं कारण सरकारची इच्छा आहे. सरकारची इच्छा आहे की सरकार हे घटनाबाह्य पद्धतीनंच काम करतं असं जे म्हणतोय ते पुन्हा एकदा सिद्ध झालं. या देशामध्ये, या जगामध्ये कोणी सरकारवर टीका करत नाही का? महाराष्ट्रात यापूर्वी सरकारवर टीका झाली नाही का? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर टीका झाली नाही का? झाली ना. त्यांच्या सरकार बनवण्याच्या प्रक्रियेवरती टीका झाली नाही का? तेव्हा आम्ही कोणाला तुरुंगात टाकलं का? नाही. महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये दंगल सारखी परिस्थिती आहे. ही दंगल जी आहे अशी मला भीती वाटते की महाराष्ट्रामध्ये सध्याच्या सरकार आणि त्यांची जी काही अनैतिक आघाडी स्थापन झालेली आहे त्यांना भीती वाटते की भविष्यामध्ये लोक आम्हाला स्वीकारतील की नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो एक देशभरात धार्मिक तणाव निर्माण करण्याचा त्यांनी एक फॅक्टरी उघडलेली आहे, त्या फॅक्टरीची प्रयोगशाळा महाराष्ट्रात सुरू केली असं मला वाटतं. उद्धव ठाकरे यांच्या काळात दंगली झाल्या नाहीत, कमालीची शांतता होती. हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, इतर मागासवर्गीय असतील, सगळे गुण्यागोविंदांना नांदायचे. कर्नाटकामध्ये तोच प्रकार झाला. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बजरंग बली, हनुमान चालीसा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या घरासमोर हनुमान चालीसा आणि इतर गोष्टी, महाआरती, हे सगळं हे राज्य अस्थिर करून परत निवडणुकांना सामोरं जायचं, धार्मिक तणाव निर्माण करायचा आणि पुन्हा एकदा त्याच तणावाच्या पार्श्वभूमीवर मतं मागायची. सरकारला माहिती आहे कोण करत आहे, सरकारच करत असेल. विरोधी पक्ष कशा करता करेल? तुम्ही विरोधी पक्षांना उचलता आणि तुरुंगात टाकताय, ते कशा करता करतील? कर्नाटकात तुमचंच राज्य होतं ना, मग दंगली का झाल्या? बिहारमध्ये दंगली घडवल्या तुम्ही, मणिपूरमध्ये तुमचंच राज्य आहे ना, का पेटलं आहे? मणिपूरला तुमचं राज्य आहे ना, का पेटलं आहे? हा सगळा प्रकार जो आहे, मी अकोला, शेवगाव, त्र्यंबक असं म्हणत नाही, मी संपूर्ण महाराष्ट्र म्हणून पाहतो. भरत गोगावले यांनी आरोप केला आहे की सरकार पडत नाही आहे म्हणून तुम्ही अस्वस्थ आहात. सरकार पडेल. आपण बघतोय संजय राऊत आता पत्रकारांशी बोलत होते आणि एकूणच राज्यामध्ये दंगल भडकवण्याचा, दंगली घडवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला आहे.